नमस्कार, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण पालक पराठे बनवणार आहोत. पालक पराठे दोन पद्धतीने बनतात. एक म्हणजे डायरेक्ट पालक पिठात मिक्स करून पीठ मळून पराठे बनवतात आणि दुसरं म्हणजे पालकची स्टफिंग करून पराठे बनवतात. तर आज आपण पालक पिठात मिक्स करून पराठे बनवणार आहोत, स्टफिंग बनवणार नाही आहोत. दोन्हीही पद्धतीने पालक पराठे खूप टेस्टी बनतात. चला तर मग आपण आता रेसिपी बघू. एका मिक्सिंग बाउलमध्ये 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यात 2 चमचे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजेच 1 कप गव्हाच्या पिठासाठी 1 टेबलस्पून बेसन पीठ हे प्रमाण ठेवायचं आहे. थोडंसं जिरे घालून घेऊयात. जिरं आणि ओवा या दोन्ही गोष्टींमुळे पराठ्यांना खूप छान टेस्ट येते. तर या दोन्ही गोष्टी तुम्ही स्किप करू नका. रेड चिली फ्लेक्स आपण घालून घेणार आहोत, पण त्याऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर पण वापरू शकता. त्यानंतर अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे आणि थोडेसे तीळ पण आपण इथे घालून घेणार आहोत. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. पालकाची भाजी मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. थोडी थोडी भाजी घालून आपण पिठात मिक्स करून घेऊयात. एकदाच पूर्ण भाजी घालू नका आणि भाजी घातल्यानंतर पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण पालक आणि मिठामुळे पिठात मॉइश्चर जमा होतं. आता जसं लागेल तसं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पण इथे आपल्याला थोडंसं पीठ घट्टच मळून घ्यायचं आहे, कारण पालक आणि पिठामुळे कणिक पातळ होते आणि नंतर आपल्याला पराठे व्यवस्थित लाटता येणार नाहीत. तर इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर ही कणिक आपण अशीच 5 मिनिट झाकून ठेवणार आहोत आणि त्यानंतर पराठे बनवणार आहोत. आता कणिक भिजत ठेवून 5 मिनिट झालेले आहेत. तर तुम्हाला हव्या त्या साईजचे कणकेचे गोळे आता बनवून घ्या, ज्याप्रमाणे तुम्हाला लहान मोठा जसा तुम्हाला पराठा बनवायचा आहे त्याप्रमाणे. आता आपण पराठा व्यवस्थित लाटून घेऊयात. तर हे पराठे तुम्ही कोणत्याही शेपमध्ये लाटू शकतात, जसं तुम्हाला आवडेल तसं. जसं की गोल, चौकोनी किंवा त्रिकोणी कोणत्याही शेपमध्ये तुम्ही हे पराठे बनवू शकता. पराठा आता इथे लाटून झालेला आहे, तो भाजून घेऊयात. तवा गरम झालेला आहे, त्यावरती पराठा टाकूयात. दोन्ही साईडनी पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमी किंवा मीडियम हायवर करून पराठा व्यवस्थित भाजून घ्या. पराठा भाजताना तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता. तर इथे आपला एक राऊंड शेप पराठा बनवून तयार आहे. तर बाकीचे पराठे हे आपण असेच बनवून घेणार आहोत. तर इथे आपला पालक पराठा सर्व करण्यासाठी तयार आहे. तुम्ही दही किंवा लोणचे कशाबरोबरही सर्व करू शकता. तुम्ही बघू शकता हे पराठे खूप सॉफ्ट होतात आणि खूप टेस्टीही होतात. जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.